नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात मंडळी सर्वजण तुम्ही? खूप आफ्टर लॉंग टाईमने आपण लाईव्ह पुन्हा एकदा सुरू केलेला आहे मंडळी. तर पटापटा सर्वांनी CCवर जॉईन व्हा. ज्यांना नोटिफिकेशन गेलेले आहेत त्यांनीहीच जॉईन व्हा मंडळी. हाय चिनू, नमस्कार नमस्कार चिनू भाई. कसा आहेस चिनू भाई? जेवलास का? सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मंडळी. पटापट कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. आता नाही, आता जेवण. ओके, मग कधी जेवण? पटकन कमेंट करा मंडळी, पटापट कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी, CCवर जॉईन व्हा, कमेंट करा आणि बोला. चिनू, मी एकटाच असा घरात ना, त्यामुळे बसलो असा. मालवणी शिकतं काय रे दिया? चिनू ती मालवणी शिकतं काय? सर कोण कोण मालवणी, कोणाकोणा CCवर असणाऱ्यांपैकी किती जणांका मालवणी आवडतात त्यांनी मात्र बघा कमेंट करून सांगा. मालवणी कोणाकोणाक आवडता? थोडा थोडा शिकतं. ओके, आता मी पुरा शिकवतोय. CCवर असणाऱ्यांपैकी कोणाक मालवणी येता? आय लव्ह मालवणी. येस, वी लव्ह मालवणी. CCवर असणाऱ्यांपैकी कोणाक मालवणी येता बोला. आज आपण पूर्ण मालवणीमध्ये बोलूया. तुम्ही कसेही रिप्लाय द्या, मी मालवणीमध्ये तुमच्याशी बोलेन. ओके, मालवणी कशी भारी वाटतं बोला. आणि मी तर जम्मूत रवान मालवणी बोलते मंडळी. म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये असतात, त्यामुळे मी त्यांच्या सोबत राहते आणि इकडे पण मी मालवणी बोलते. ओके, स्टार्ट. हां, मग स्टार्ट कधीपासून केलंय मी? तुम्हीच कोणी स्टार्ट करणारच नाही. फक्त चिन्मयने कमेंट केली आहे, बाकीचे लोक तर फक्त लाईव्ह बघतात पण कमेंट मात्र करणार नाही. मंडळींनो प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा मंडळी. यो बाकीचो लोक यायचो ह्या यो बाकीची लोक येऊ होया. हा, बाकीची पण लोक येणार. येतली बाकीची लोक पण येणार, येतली होत पण कमेंट नाही करणार रे. काय करतलो, फक्त बघतात आणि पळतात. मंडळींनो प्लीज कमेंट करा. माझं काहीतरी चुकलं तर सांगा बरं का. हो हो, सांगते पण तू मालवणीमध्ये काय लिहायचा प्रयत्न करतोय हे आधी मला कळत नाहीये ना. मग चिनूक तुझं कॉलेज कधीपासून सुरू होणार? अवतार पांडुरंग. अरे वा, सेकंड लाईक पण आलं. कोणी केलं बाबा सेकंड लाईक? कोणी केलं कमेंट करून सांगा. चिनू म्हणतोय, मी म्हणतोय लोक अजून येतील, वाट बघा असं म्हणतोय. ओके, येतील. मंडळींनो कमेंट करा. कोकणची प्रीतिया, मी कोकणातला असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. तर गणपती झाल्यावर कॉलेज चालू होईल. अरे वा, मजा आहे तुझी. मग अक्षय दादा 2 सेकंड नंबरला लाईक केलाय ना, मग काय अजून असे न सांगता लाईक करणारी चिनू, अक्षय, निलेश दादा आणि यशश्री, अभिजित दादा, हे सगळे न सांगता लाईक करणारे आहेत. श्रद्धाताई, अक्षय दादा, तुझ्या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन निघालं का? अक्षय दादा, तुझ्या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन निघाला? चिनू म्हणता हो, मग 10वी झाल्यावर पहिल्यांदाच मोठी सुट्टी आहे मिळालेली. ओके, वी एन्जॉय.
मी पण खूप एन्जॉय केली आता माझी सुट्टी. अक्षय दादा म्हणते नाही, अजून नाही. यार सापडेल सापडेल. अमोल दादा म्हणताय हॅलो जी. हॅलो हॅलो अमोल दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. कोकणची प्रीतिया, कुठून आहात कमेंट करून सांगा नक्की. आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मालवणी कोण असाल तरी मागा सांगा, कमेंट करा. आज माझं असं ठरलेला की पूर्ण लाईव्ह आज मालवणी भाषेत बोलायचा. बघू तुमची उत्तरांचा रिप्लाय मी मालवणीत देऊचो असं प्रयत्न करतोय. बघू किती जणांका आवडता ह्या कंटेंट. तर अमोल दादा सर हॅलो जी म्हणतं. चुनू म्हणता कसला एन्जॉय ताई. मी दिवसभर घरात असतो. कुठं जाऊ मी सांग बरं. अरे घरात कशाला रवायचा. आपण जायचा शेतात जायचा वायच मस्तपैकी. शेतात शेती करूक लागायची. तुमची शेती असा चिन्मय. अमोल दादा म्हणते मुंबई. ओके, मुंबईवरून बोलतोय अमोल दादा. मालवणी भाषा येता की नाही तुका? म्हणजे कोकणातलं असेल तर मालवणी येत असतात, पण नाही आवडता की नाही एवढा माका मात्र सांगा अमोल दादा. मंडळी ससीवर असणारे प्लीज कमेंट करा. नवीन आहात त्यामुळे मलाही सपोर्ट करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जेव्हा सपोर्ट कराल तेव्हाच कुठेतरी माझा कॉन्फिडन्स अजून चांगला वाढेल. चिरू म्हणते आमच्या इथं शेती नाही, फक्त बंगले असा. मी गेलेले आहे ना आता गावी, तेव्हा मुलांका वगैरे शेतात घेऊन जायचा, आमच्या बाग बगीच्यात घेऊन जायचा. खूप मस्त वाटायचं. मुलं खूप एन्जॉय करतात अशा गोष्टी. आपण इथेच करायचं. आता शेती संपत चालली आहे आणि फक्त बंगले आणि इमारती हेच सगळं दिसतं आपल्या मुंबई म्हणा. मुंबईत तर काय आता पूर्ण म्हणजे रस्ते आणि बिल्डिंग एवढाच असा आहे ना. आपण आता आपल्या गावागावात तर इथेच व्हायला लागला. अमोल दादा म्हणता की मालवणी भाषा येत नाही, पण बोलला तर समजता. ओके, मग मी बोला काय अमोल दादा तुझ्याशी. तुझे जे कमेंट आहेत त्याचं रिप्लाय मी मालवणी भाषेमध्ये दिलं तर तुला आवडेल का? कमेंट करून सांग. चिनू म्हणतोय कोकणचो माणसो खूप नशीबवान असा, त्यांना हिरवागार निसर्ग मिळालेलो असा. हो चिनू, ह्या मात्र खरा असा. जेव्हा आम्ही आता घराकडनं इलो ना रिटर्न, तेव्हा लय असं वाईट वाटतं की यार काही वातावरण असतं पावसाचा आणि तिथल्या निसर्गाचा, आणि त्या सोडून आमका येऊचा लागता. मग त्यापेक्षा दुर्भाग्याचा काय असा आमच्यासाठी. अक्षय दादा मुंबई 3.0 अंडर कन्स्ट्रक्शन. म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शनच आहे मुंबई, बरोबर. अमोल दादा रिप्लाय द्या. चिनू दादा रिप्लाय द्या. अक्षय दादा तुम्हीही रिप्लाय द्या. म्हणजे आता कुठं अशी बाबा एवढीशी जमीन आहे, माती आहे असं कुठे दिसत नाही. सगळीकडे रस्ते रस्ते रस्ते. अमोल दादा म्हणतो कोकण म्हणजे दुसरा स्वर्ग, तुम्ही स्वर्गातली माणसं. हो बरोबर बोलतोय अमोल दादा तू, की कोकण म्हणजे स्वर्ग आहे. पण आम्हालाही त्या स्वर्गाचं सुख फक्त मी माझं लग्न नाही झालेलं ना तोपर्यंत मात्र मला त्या कोकणचं स्वर्गाचं सुख भेटलं. लग्न झालं तसंच माझं सासरही सुटलं आणि माहेरही सुटलं असं मला म्हणायला हरकत नाही. जर मी माझ्या मिस्टरांसोबत राहिली तर मला सासर माहेर मिळत नाही. मी सासरी राहिले तर मला माझ्या मिस्टरांची साथ मिळत नाही. म्हणजे त्यांच्यासोबत राहता येत नाही, अशी माझी दुर्दैव व्यवस्था आहे. काय म्हणते ते, अशी माझी व्यथा आहे. त्यामुळे सध्या मी तर जम्मूला आहे. बघू आता तर जाऊन आली, बघू आता परत कधी जायला मिळते ते. अक्षय दादा म्हणतायत नवीन मुंबई तयार करत आहे. हा ना, नवी मुंबई जरा क्लीन वाटते नवी मुंबईमध्ये जरा गेल्यावर. पण आता थोड्या दिवसांनी त्याचं पण तेच होईल. चिनू म्हणतोय माणसांचं असंच असतं नशीब, जेव्हा जी गोष्ट हवी असते तेव्हा मिळत नाही, पण नको असते तेव्हा ती मिळते. होय ना.
मी म्हणजे माझा जन्म झाल्यापासून मी कोकणात म्हणजे कधीच मुंबईला सुद्धा मी मुंबई पण बघितली नाही. मी माझे ग्रॅज्युएशन नंतर मी मुंबई बघितली. त्याच्या आधी आम्ही मुंबईला पण नाही. आणि म्हणजे कुडाळ आमचा तालुका पडतो, तर तालुक्याच्या पुढे मी कधी गेलीच नाही. म्हणजे माझं सासरचं गाव जे आहे, सासरचं गाव, ते सुद्धा मला माझं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा कळलं. म्हणजे घर आणि आपला निसर्ग ह्यातच आम्ही राहिलो. अमोल दादा हसतोय. अमोल दादा तू खयलो असय? अमोल दादा तू कुठलं असेल कमेंट करून मला नक्की सांग. म्हणजे मुंबईतलं असेल पण गाव कुठलं तुझं, प्रॉपर गाव कुठलं? माझ्या स्वप्नातलो मला मुंबई नाही आवडत. मला आवडते फक्त 2-4 दिवसासाठी राहू शकते. नंतर मला माझं गाव किंवा इथं तरी पाहिजे. म्हणजे आर्मी कॅम्प तरी पाहिजे, नाही तर माझं गाव तरी पाहिजे. मला असं शांतता आवडते. चिनू म्हणतोय आमच्या शेजारी कोकणी माणसं रवतात, ती खूप गोड बोलतात सगळ्यांशी, त्यांचं आडनाव रेवाळे आहे. ओके, वा वा वा. हा, सगळी चांगली माणसं असतात. ते आपण चांगलं ना तर सगळं जग चांगलं असतं. असं नसतं की कोकणातलीच माणसं चांगली आहेत, असतातच चांगली, त्यात काय वांदेच नाही. पण आपण चांगले ना तर समोरचं चांगलं, हे मात्र एवढं लक्षात ठेवायचं. पटापट कमेंट करा मंडळी, एवढी मी बोलते कमेंटच नाही करत. शेजारची माणसं साधी बोळी बोलतात, ती खूप गोडी, त्यांच्या नावात भरली गोडी. सागर दादा इलेलो असा, स्वागत असा. हाय चष्मीश, काय करत आहेस? काय नाही, जसा रोजचा सालाबाद प्रमाणे आमचा लाईव्ह चालू असा. लाईक डन केल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद सागर दादा. जेवलंय का दिया? अक्षय दादा म्हणतोय पुण्यात हवा आहे भरपूर, फिरायला भरपूर जागा, पार्क्स आहेत. येस, आम्हाला पण सेट व्हायचंय पुण्यातच. बघू आता कसं काय होतंय ते. आमच्या काळजात भरली शहाळी, ये जेव. काय असा जेव सागर दादा? कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सागर दादा जोक काय असा? चिन्मय वाटता पळालो. चिन्मय रेवाळ्यांकडे गेलो वाटतं. वाटाण्याची भाजी चपाती. ओके, मस्त मस्त, खा खा खा. अरे भाकरे खायचे, चपाती कसले खातात? कोकणातलो माणूस तिया आणि भाकरी खात, चपाती खात. भाकरी खा गपचूप मस्त असा. कमेंट करा मंडळी. श्रीधनी वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा. नाही तव अतिमध्ये अवासना. सध्या पुण्यात पण रील इस्टेट फार वर आहे. महाग पण आहे ना रे सध्या, आता घ्यायला नको. सांगा तू कुठे राहतो? पुण्याला. अक्षय भावा, अक्षय दादा सध्या इटलीला आहे. पुण्याला कुठे राहतो माहिती नाही. अरे यार, तुम्ही कोणच बोलत नाही रे पटापटा. आणि सीसीवर काय माणसं येणंच नाही बाई, कंटाळ येलो मग लाईव्हचो.
महिनोभर घेऊक नाही त्याचा मी इटलीला आहे. महिनोभर घेऊक नाही ना त्याचा परिणाम येऊ. माणसा इली का अशी भरा येतात आणि वाटेक लागतात. ओके. पुण्याला कोरेगाव पार्कमध्ये. ओके. मी जेवून येता. ओके ओके चिन्मय. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. मंडळी तुम्ही सीसीवर असणारे प्लीज कमेंट करा. मला कमेंट करा. कमेंट नाही करत आहात तुम्ही, प्लीज कमेंट करा. येथे असतो मी पुण्याला. येत असतो मी पुण्याला. हो का. सागर दादा पुण्यात येत असता. सागर दादा पुण्यात येत असता. काय माहिती. नवीन जागा बघितली होती. 4,500 स्क्वेअर फूट. प्राइस 6.8 करोड. बापरे बापरे बापरे. पुण्याची प्राइस ही. खुशी जरा आवाज कमी कर टीव्हीचो. पुण्यामध्ये रिअल इस्टेट खूप महाग असा. फ्लॅटचीच किंमत अक्षय दादा तिथं फ्लॅटचीच किंमत 50-60 लाख असा. तो मोबाईल ह्या लाऊडस्पीकरचं. हॅलो गॉडफादर दादा. जेवण झाली का. नाही हो. काय बनवलं आज. आज काय स्पेशल मस्तपैकी. आज स्पेशल एकदम मस्तपैकी झणझणीत मटर राईस. हॅलो सुनीता ताई. हॅलो. अजून जेवण नाही झालं की जेवण पण खाल्लं नाही आहे. आता परी येईल मग आम्ही खाणार. नोटिफिकेशन नाही येत. कसं ते सुनीता ताई. दोन्ही बाच्या जेवल्या नाही. आता जेवणार. स्कूलमधून आल्या लगेच नाही वाढत त्यांना. थोड्या वेळाने वाढते. सुनीता ताई जाते चिवला आणायला. जाते सुनीता ताई. बाय बाय. सावकाश जावा. त्यांच्या शाळा सकाळच्या असतात गॉडफादर दादा. 1:30ला जाते. 1:7ला जाते. सागर दादा म्हणतोय भाच्या कुठे आहेत आमचा. खुशी आली. छोटी भाची आली आणि मोठी भाची आता 2:15 वाजता येणार. गॉडफादर म्हणते सकाळी. हां सकाळी 5 वाजता उठावं लागतं गॉडफादर दादा आम्हाला. मग 5 वाजता उठून टिफिन वगैरे करावा लागतो. मग सोडायला जावं लागतं. येस गॉडफादर दादा. आपली झेडपीची शाळा भारी मस्त. माझी तर ना 5वी ते म्हणजे पहिली बालवाडी ते 4थी 10:30ला भरायची. 5:30ला सुटायची. नंतर 5वी ते 7वीची शाळा 5वी ते 7वी 7:30ला भरायची. ओके. आणि नंतर 8वी ते 10वीपर्यंतची शाळा माझी 12:30ला भरायची. असं मस्तपैकी शाळेंचं शेड्यूल होतं. हा ना. आणि काय मजा वाटायची यार गॉडफादर दादा. जेव्हा आपण ना शाळेत जायचो ना तेव्हा एवढी मजा वाटायची बापरे.
म्हणजे पावसाच्या दिवसात असो किंवा म्हणजे कधीही एवढी ती ग्राउंडवर मजा करायची. आताची मुलं एवढी खेळत पण नाही आणि त्यांच्यात ती म्हणजे असं उत्साहच राहिला नाही आहे. कारण आता शाळा फक्त म्हणजे ना पाठीवरचं ओझं झालेलं आहे. अक्षय दादा म्हणतोय तुला बोललो होतो एक जागा घेत आहे त्याच्या पेमेंट झाला, फेन्सिंग चालू करणार आहे. ओके, मग झालं का, चालू केलं का? गॉडफादर म्हणते परत ते दिवस हवे होते असं वाटतात. हा ना गॉडफादर दादा, खरंच म्हणजे ते दिवस यार आठवले ना, म्हणजे आता मी कधी माहेरी गेली ना आणि त्या शाळेकडनं मला बघायचं असेल ना, तर मी माझ्या मिस्टरांना सांगते की चला त्या रोडने जाऊ. मग यार ते शाळेला बघून एवढं म्हणजे ना वाटतं यार ते दिवस ते पुन्हा नाही येऊ शकत. ते टीचर त्यांची ओरडणं, त्यांचं शिकवणं सगळं मिस करतो. आणि त्याच वेळी आपल्याला वाटायचं कधी हे शाळेचे दिवस निघून जातील, कधी आपण या अभ्यासातून सुटका करू. आणि आता असं वाटतंय की यार अभ्यासच बरा होता. या जीवनातल्या जबाबदारी खूप त्याच्यापेक्षा जास्त आहेत, त्यापेक्षा शिक्षण खूप बरं होतं. गॉडफादर म्हणतात माझा एक किस्सा सांगतो. हो हो गॉडफादर, सांगा सांगा. परवापासून अक्षयदा म्हणते परवापासून चालू होईल. वा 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 अक्षयदा, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान, ऑल द बेस्ट. प्लीज मंडळी पटापट लाईक करा चॅनलला. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. गॉडफादर म्हणतात आम्ही 6वीला असताना एका मित्राला भांडणात त्याच्या डोक्यावर पंच मारला होता आणि त्याचा डोळा पूर्ण काळा पडला होता. बापरे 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 बापरे, तुम्ही एवढं असं करायचा मारामारी? बापरे. मग तिच्या आईने तुम्हाला धुतलं नाही काय, की सरांनी धुतलं नाही काय? हो गॉडफादर, तुम्हाला सरांनी त्यांच्या धुतलं नाही? कमेंट करा मंडळी, कमेंट करा सगळ्यांनी, पटकन कमेंट करा. गॉडफादर म्हणतात झाडे लावणार आहे. ओके, वा वा, लाव लाव, खूप छान. गॉडफादर म्हणते आता तो कधीही मला पाहिला की तोडवाकडं करतो. ओ माय गॉड. मग काय तुमची पूजा करणार काय गॉडफादर? त्याला त्याचा काळा डोळा एकदम काळा करून टाकला आणि म्हणतात अगं ताई त्याचा बाबा आलेला शाळेत, कोण आहे तो मुलगा, असा मारतो का आमच्या मुलाला? मग पुढे काय झालं? त्याला शाळेतून काढून टाका असं बोलत होता. ओके, मग काय सरांनी काय ऍक्शन घेतलं? अक्षयदादा म्हणते 40-50 आंबे, 15 नारळ आणि 5 पेरू आणि 5 जांभूळ. वा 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 वा, वेगवेगळे ना म्हणजे जातीचे आंबे लाव. अक्षयदादा वेगवेगळ्या जातीचे आंबे लाव, म्हणजे फ्लेवर वगैरे असं. केशर आंबा. पण मी सरांचा लाडका होतो ना, मला सरांनी फक्त रागवलं आणि पुन्हा डोळ्यावर मारू नको असं सांगितलं. हा म्हणजे डोळ्यावर मारू नको, बाकी कुठेही मार, है ना? फक्त डोळ्यावर मारू नको, बाकी कुठेही मार, म्हणजे सरांनी असं सांगितलं. सरांचे कसे काय लाडके होता तुम्ही गॉडफादर?
कलम करणार आहे. तुला येतो अक्षय दादा कलम करायला? माझे मिस्टर करतात कलम. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. गॉडफादर म्हणतायत आणि त्याच वेळी मी कराटे शिकत होतो. माझा ब्ल्यू बेल्ट होता. मला चिडवला होता त्याने, मग काय पंच दिला. वा रे वा, हुशार हुशार. अजूनही कराटे करता का? सागर दादा म्हणते चल झोपते मी. सागर दादा तू या नुसती झोपच घेत राहू. तू या झोप म्हटलंस की मागा पण अडे झोप येऊ घेत लागता. काय ती आहे सारखं सारखं दुपारचं झोपतं. दुपारचं झोपाचं नसता. मेंटेन करतात त्या काकांना येतं. ओके ओके, त्या काकांना येतं का कलम करता? गॉडफादर म्हणते स्कूलमध्ये असताना होतो कराटे क्लासला. ओके. हाय स्वप्नील दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात स्वप्नील दादा? ताई मुलींना कराटे शिकव. हो दादा, हो दादा, शिकवायचंच आहे मला त्यांना कराटे दोघांनाही. क्लास लाव त्यांचा. हो हो गॉडफादर दादा, मला घालायचंच आहे त्यांना कराटेंना. पाकिस्तानसून बोलताय का? अरे वा, पाकिस्तानला कशाला पोचलात? स्वप्नील दादा तुम्ही पाकिस्तानमध्ये कसे काय पोचलात? सेल्फ डिफेन्स आलं पाहिजे. येस दादा, गॉडफादर दादा, खरोखर बोललात. आणि ते आताच्या काळाची गरजच आहे, सेल्फ डिफेन्स येणं. बॉक्सिंग नाही तर कराटे, अक्षय दादा म्हणतो. येस अक्षय दादा, आणि आता लहान आहेत तर जास्त अवघड नाही हो, सगळं जमतं. हो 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 अक्षय गॉडफादर दादा, घालणार घालणार. स्वप्नील दादा म्हणतायत काय बोला मग, विसरलास तू? आधी मी लाईव्हला यायचंय तुझ्या, होय काय? डीपी बदललास ना, म्हणून माका कळाक नाही. कारण डीपी बदलले ना तर मग नाही कळणार. मॅन फ्रॉम वैभववाडी. ओके ओके, सॉरी स्वप्नील दादा. खूप खूप स्वागत असं तुमचं माझ्या चॅनलवर. स्तुतीताई म्हणते हाय, दिसत नाही ताई तू. अगं काय असंच मी हे करून नाही घेते. बॅक कॅमेरा चालू करते थोडा. बॅक कॅमेरा चालू करते. गॉडफादर म्हणतात आणखी एकाला अशीच केक मारली होती, तो 4 दिवस शाळेत आला नाही. बापरे, काय गॉडफादर, तुम्ही तर बाबा शाळेतले मस्तीखोर होता. बरोबर ना, तुम्ही शाळेतले मस्तीखोर होता. मस्तीखोर मस्तीखोर. म्हणजे कराटे क्लास संपला की आमची फाईट असायची, मग फाईट करताना त्याच्या तोंडावर माझी किक बसली. ओ माय गॉड. हाय स्तुतीताई, जेवण झालं का? स्तुतीताई जेवण तर बनवलंय पण अजून जेवली नाहीये. कंटाळा आला हो, लाईव्हला कोण माणसंच येत नाही. गॉडफादर म्हणते मस्तीखोर नाही काय, कराटे क्लास असायचा. हो का? गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
मी एकाचं डोकं सुजवलं होतं. अरे बापरे, आता सगळ्यांची काय म्हणते ते करामती बाहेर पडतायत. अक्षयदादाने एकाचं डोकं सुजवलेलं. ओके अक्षयदादा, सांग तुझी स्टोरी काय होती ती. स्तुतीताई म्हणते जरा तब्येत ठीक नाहीये. काय झालं स्तुतीताई? मानसीताई येत नाही का? आलेली त्या दिवशी आलेली गॉडफादर. मी त्याला सॉरी बोललो. आधी मारायचं आणि मग सॉरी बोलायचं असं असतं का गॉडफादर? म्हणते गावात आलेलं ना? होय गावात इलेलं, पण आत्ताच इलंय, शनिवारी इलंय मी घर रिटर्न. खूप दिवस सुट्टी घेतली. अगं ताई, कराटे प्रॅक्टिस करताना असं होतं. अरे बापरे, कराटे प्रॅक्टिस करताना असं एकमेकांना असं रिअल मारायचं. स्वप्नील दादा म्हणते बागेतलो व्हिडिओ बघितलंय मी. बागेतलो म्हणजे शेतीचो काय? स्तुतीताई म्हणतायत सर्दी घसा दुखतोय, थंडी ताप हातपाय दुखतायत. सर्दी घसा दुखतोय ना तर ताई चहा की आणि त्यात लेमन ग्रास वगैरे टाकून चहा प्या, बरं वाटेल बघा घसा, आणि तापही जरा उतरेल. स्तुतीताई म्हणते माझे बी कराटे क्लास झालेत. अरे वा. हां स्वप्नील दादा म्हणतायत. हां स्वप्नील दादा, भरपूर व्हिडिओ आहेत हो, पण तिथं गेल्यावर नेटवर्क प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे लाईव्ह पण घेणं शक्य नाही. त्यामुळे खूप नुकसान झालं. म्हणजे असं चॅनल मॉनिटाईज व्हायचं आहे ते पण राहिलं. अक्षय दादा म्हणतोय त्यांनी बोर्ड फोडला आणि माझ्यावर नाव टाकलं, मग त्याच्या बोर्डवर त्याचं नारळ फोडला. बापरे, हे काय नवीन. बोर्ड फोडला आणि त्यात तुझं नाव सांगलं म्हणून त्याच्या डोक्यावरच बोर्ड फोडला. वा रे वा. गॉडफादर म्हणते डोलो घ्या एक टॅबलेट, बरं वाटेल. डोलो डोलो डोलो. माझा ब्लॅक बेल्ट झालेला. किती बेल्ट असतात? बेल्ट किती असतात? पंधरा बेल्ट असतात का? बापरे. सुरुवातीला कुठला असतो? ब्ल्यू. मी आज मेल करणार आहे. इकडे काम नाही तर इंग्लंडला जातो. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे? ओके, कोटबद्दल म्हणतात कराटे वेगळं आणि तायकांडो वेगळं. हां, व्हाईट स्टार्टला असतो. ओके, मला पण घालायचं आहे. विचारून येणार आता. पांढरा बेल्ट. ओके ओके. पण यार गरज आताच्या मुलींना किंवा मुलांना. ताई काश्मीरमध्ये वगैरे नसेल कराटे वगैरे? आहेत दादा, फौजमध्ये म्हणजे आर्मी कॅम्पमध्ये शिकवायला येतात, बाहेरून शिकवायला येतात कराटे वगैरे, आणि शाळेतही कराटे शिकवतात. इकडे क्लायंट वर्क होता ते झाला, पण तरी अजून इंग्लंडचा तिकीट नाही दिलो. ओके, मग मेल करून बघ ना काय आन्सर भेटतंय ते. सुतीताई म्हणते मग अजून काय चाललंय? सुतीताई डॉक्टरकडे जावा हो तुम्ही.
ओके चला मी येतो. ओके मी पण जाते, माझं डोकं भयंकर दुखतंय. उद्या आपण बोलू. तू तिथे म्हणते मी जाणार कोकणात फिरायला, लग्नाचा वाढदिवस आहे माझ्या 27 तारखेला. ओ माय गॉड, कॉंग्रॅच्युलेशन्स, हॅपी ॲनिव्हर्सरी. अक्षरदा हा आजची शिफ्ट झाली की मेल करणार आहे. ओके कर कर चालेल. मी पण लाईव्ह संपवते, मला पण झोप येते. मला पण जमत नाही आहे, माझी झोपच पुरी होत नाही. जेवण कर पहिले. येस जेवण परी आली की करणार, तोपर्यंत एक डुलकी मारते. बाय बाय. आणि प्लीज जर कोणाला जमलं तर माझे व्हिडिओ वगैरे पहा, त्यामुळे माझा वॉच टाईम जरा कंप्लीट व्हायला मदत होईल मंडळी. मार एक डुलकी. येस आता मारतेच एक डुलकी. झोपत नाही होत रे. 11 वाजता झोपायला लागतात हा, 11:30पर्यंत झोप येते मला. 5 वाजता उठते, मग कसली झोप पुरी होते. दुपारची मी झोपत नाही. आता मला ना कंट्रोलच होत नाही, आज झोपूनच घेते. मरू दे जेवण बिवण. बाय बाय. बाय गॉडफादर. बाय अक्षय दादा. बाय स्तुती ताई.